दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री गुरुभ्यो नमः। नामधारक शिष्याने सिद्ध योगी महाराजांना प्रश्न विचारला। महाराज, सर्व शिष्य यात्रेला गेल्यावर वैजनाथ येथे श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी बरोबर कोण कोण राहिले? त्यावेळी योगी महाराज म्हणाले की वैजनाथ क्षेत्री अंबा भवानी नामक एक मनोहर स्थान आहे, तेथे श्री गुरूंनी वर्षभर वास्तव्य केले। एके दिवशी एक ब्राह्मण साधक श्री गुरुकडे आला आणि त्यांना वंदन करून म्हणाला, स्वामी, मी अज्ञानी आहे, माझा उद्धार करा। मी बरीच तपश्चर्या केली, पण अजूनही मला आत्मज्ञान झालेले नाही। आत्मा ज्ञाना वाचून तपश्चर्या म्हणजे वृथा सायास आहे, म्हणून माझे चित्त बेचैन असते, मन शांत होत नाही। मी काय करू, मार्गदर्शन करा। त्यावेळी श्री गुरु म्हणाले, तू स्वतःला तपस्वी म्हणवितोस, याचा अर्थ तू कोणीतरी गुरु केलेलाच आहे। ते ऐकून तो ब्राह्मण रडू लागला आणि म्हणू लागला, स्वामी, मला गुरु आहेत, पण ते अतिशय निष्ठुर आहेत। मला करू नये ते कामे मला सांगतात। त्यांचा त्याग करून मी होणाऱ्या जाचापासून माझी सुटका केलेली आहे। तेव्हा श्री गुरु म्हणाले, अरे, गुरुचा त्याग म्हणजे आत्मघात। गुरु म्हणजे कामधेनू। जो त्यांची सेवा करतो तो सत्शिष्य सर्वज्ञ होतो, त्याला अष्टसिद्धी आणि इहपर सौख्य प्राप्त होते। तू त्यांनाच शरण जा। हे ऐकताच ब्राह्मण आणि त्याने मान खाली घातली। तो म्हणाला, स्वामी, आपण म्हणता ते बरोबर आहे, मला क्षमा करा, पण गुरु कसा ओळखावा? त्यावेळी श्री गुरु त्याला म्हणाले, गुरु हा आपल्या मात्या पित्यासारखा असतो। तो आपल्यावर निरपेक्ष प्रेम करतो आणि वात्सल्याने आपल्याकडे पाहतो। त्याची मनोभावे सेवा करावी, त्याला आवडेल ते वर्तन ठेवावे आणि त्यांच्या आज्ञापालनात तत्परता असावी। याच संदर्भातील एक जुनी कथा मी तुला सांगतो। आणि श्री गुरूंनी त्या ब्राह्मणाला एक जुनी कथा सांगितली। द्वापार युगाचा शेवटचा काळ होता। त्यावेळी द्वारकेत धौम्य नावाचे ऋषी राहत होते। त्यांच्या आश्रमात वेदाभ्यास करण्यासाठी अरुणी, वेद, उपमन्यू हे 3 शिष्य राहत होते। पूर्वीचे गुरु आपल्या शिष्याकडून निरनिराळी सेवा कर्मे करून घेत असे। ते गुरु सेवेमध्ये किती तत्पर आहेत याची परीक्षा पूर्वीचे गुरु घेत होते आणि शिष्यसुद्धा कसोटीला उतरत होते। एके दिवशी धौम्य ऋषी अरुणी नावाच्या शिष्याला म्हणाले, आज तू रानात जा, तळ्याच्या वरच्या अंगाला आपले जे शेत आहे त्यात साळी पेरलेली आहे, त्या शेताला पाणी देऊन ये। त्यांच्या आज्ञेनुसार अरुणी शेतावर गेला। त्याने शेताचे अवलोकन केले। ते तळ्यापेक्षा उंचावर होते। जवळच एक कालवा वाहत होता। त्याचा प्रवाह अतिवेगाने तळ्यामध्ये जाऊन पडत होता। एवढ्या मोठ्या शेताला पाणी द्यायचे तर कालव्याचा प्रवाह बंधाऱ्याने अडवणे आवश्यक आहे। बंधाऱ्याने पाण्याची पातळी वाढून त्या कालव्याचे पाणी शेतामध्ये सहज जाईल। अरुणीने योग्य जागा निवडली आणि लहान मोठ्या शिळा आणून प्रवाहामध्ये बंधारा घालण्याचा प्रयत्न करू लागला। पण पाण्याच्या वेगापुढे बंधारा काही टिकेना। त्याने टाकलेली सर्व दगडधोंडे वाहून गेली। काही केल्या प्रयत्न सफल होईना। अरुणीला खूप वाईट वाटले। शेवटी प्राण गेले तरी चालतील, पण शेताला पाणी द्यायचेच
असा दृढ निश्चय करून तो बंधाराचा जो भाग प्रवाहापुढे टिकत नव्हता तेथे तो स्वतः आडवा झोपला. पाणी अडवण्याचा प्रयत्न करू लागला. पाण्याची पातळी वाढून ते धौम्य ऋषीच्या शेतात पाणी जाऊ लागले. सायंकाळ झाली तरीसुद्धा अरुणी तसाच झोपून होता. रात्र झाली तरी तो परतला नाही. तेव्हा मात्र धौम्य ऋषीला चिंता वाटू लागली. मशालीच्या उजेडात ते अन्य शिष्यांसह शेतावर गेले. त्या शेताला भरपूर पाणी मिळालेले आहे हे पाहून त्यांना समाधान वाटले. पण अरुणी कोठे दिसेना आपला शिष्य. ते त्याला हाक मारू लागले. तेव्हा अरुणी त्यांच्या देखत प्रवाहातून बाहेर आला. तो थंडीने पुरता गारठून गेला होता. दातावर दात आपटत होते. त्याच्या सर्वांगावर शहारे उठले होते, पण मुखावर कर्तव्यपूर्तीचे समाधान होते. धौम्य ऋषी त्याला म्हणाले, अरे अरुणी, तू यावेळी पाण्यामध्ये आणि काय करीत होतास? अरुणीने त्यांना सर्व काही प्रकार सांगितला. तेव्हा त्याची गुरुभक्ती पाहून त्यांचे अंतःकरण भरून आले. बाळ, तू धन्य आहेस रे, असे म्हणून त्यांनी त्याला वात्सल्याने जवळ घेतले. आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला आणि म्हणाले, तुला सर्व विद्या अवगत होतील. असा आशीर्वाद शिष्याला अरुणीला दिला धौम्य ऋषीने आणि त्यावेळी अरुणी तात्काळ महाज्ञानी झाला. दुसऱ्या दिवशी ते त्याला म्हणाले, अरुणी, तुझा विद्याभ्यास पूर्ण झाला आहे. सेवेच्या रूपाने तू गुरुदक्षिणा देखील दिलेली आहे. आता घरी जा, विवाह करून सुखाने संसार कर. त्यांचा निरोप घेऊन अरुणी आपल्या घरी परतला. अरुणी निघून गेल्यानंतर धौम्य ऋषींनी आपल्या दुसऱ्या शिष्याची आणि परीक्षा घ्यायची ठरवली. दुसऱ्या शिष्याचे नाव होते वेद. वेद त्यांची सर्व प्रकारे आपल्या गुरुची धौम्य ऋषीची सेवा करायचा. एके दिवशी धौम्य ऋषी त्याला म्हणाले, तू आता शेतावर राहा आणि पिकाची नीट राखण कर. गुरु आज्ञेने वेद रानात राहून साळीच्या पिकाची अहोरात्र देखभाल करू लागला. पीक तयार झाल्यावर कापणी झोडपणी करून त्याने खळ्यामध्ये धान्याची रास तयार केली. दिवसभराचे काम संपवून तो रात्रीच्या वेळी गुरुच्या आश्रमात आला आणि म्हणाला, पीक हाती आले आहे, आता काय करू? धौम्य ऋषींनी त्याला रेडा जुंपलेला एक गाडा दिला आणि म्हणाले, आता धान्य घेऊन ये. वेद तो शिष्य पुन्हा शेतावर गेला. गाड्यात 2 खंडी साळी भरली आणि माघारी वळला. पण रेड्याला गाडा ओढवेना. काय करावे? वेदाला प्रश्न पडला. मग त्यानेही जोखडात मान अडकवली आणि रेड्यासह तोही गाडा ओढू लागला. गाडा ओढताना त्याला खूप त्रास होत होता, पण त्याला त्याची पर्वा नव्हती. मार्गाने चालताना रेडा चिखलात रुतला. काही केल्या बाहेर येईना. शेवटी वेद नावाचा शिष्य रेड्याला सोडून दिले आणि शर्यतीने तो स्वतः गाडा ओढू लागला, चिखलातून बाहेर काढू लागला. रेड्याच्या गळ्यातील फास स्वतःच्या गळ्याभोवती बांधली आणि खांद्याचा आधार घेऊन गाडा ओढू लागला. तो गाडा एवढा जड होता की ओढताना दोर आवळला जाऊन त्याच्या गळ्याला अक्षरशः फास बसला. प्राण कासावीस झाला, पण तरी तो डगमगला नाही. गाडा हकीत तो कसाबसा गुरु आश्रमी पोहोचला. त्यावेळी त्याची अवस्था पाहून धौम्यांना अपार करुणा आली आणि त्यांनी धावत जाऊन त्याला सोडविले. स्वतःच्या हस्ते त्याचा घाम पुसला आणि आपला वेद नावाचा शिष्य जो होता, धौम्य ऋषींनी आपल्या वेद शिष्याला आलिंगन दिले आणि म्हणाले, बाळ, तुझी भक्ती पाहून मी प्रसन्न झालो. तुला आशीर्वाद देतो की तू वेदशास्त्र संपन्न होशील. आणि त्याच वेळेला क्षणार्धात वेद नावाचा दुसरा शिष्य महाज्ञानी झाला. धौम्य ऋषींनी त्याच्यावरती आणि कल्याण केले, त्याच्यावरती कृपा केली, आशीर्वाद दिला. आता धौम्य ऋषींनी विचार केला की आपला तिसरा शिष्य, त्याची आपण परीक्षा घेऊ. उपमन्यू नावाचा धौम्याचा तिसरा शिष्य.
तोही गुरुची मनोभावे सेवा करू लागला. त्याला आहार मात्र जास्त लागायचा. अति आहार हाही एक दोषच असतो मंडळी. अति आहार असू नये. त्यामुळे त्याची विद्याभ्यासामध्ये प्रगती होत नव्हती. बुद्धीला जडत्व येऊ लागले. त्यावर धौम्याने नीट विचार केला आणि उपाय म्हणून त्याला गुरे चारण्याचे काम दिले. गुरुच्या आज्ञेने तो प्रत्येक दिवशी गायी चारण्यासाठी अरण्यामध्ये जायचा. भूक लागली की लवकर परत यायचा. ही गोष्ट गुरुच्या लक्षात येताच त्यांनी सांगितलं, अरे तू लवकर परत येतोस, त्यामुळे गुरु हे आपले गायी वासरं उपाशीपोटी त्यांना राहावे लागते. यापुढे तू असे करू नकोस. तू रानामध्ये सूर्यास्तापर्यंत थांबत जा. त्याप्रमाणे तो संध्याकाळपर्यंत थांबायचा. अशा वेळी भूक सहन होत नव्हती. तेव्हा त्याला एक युक्ती सुचली. गुरांना नदीकाठी चरायला सोडायचे आणि नदी स्नान करून तेथेच बसलेल्या 2-4 ब्राह्मणांच्या घरी भिक्षा मागून तो आणि खायचा. एकदा धौम्यांनी विचारले की उपमन्यू, तू दिवसभर उपाशी असतोस तरीही अंगाने धष्टपुष्ट कसा? त्यावेळी तो उपमन्यू शिष्य म्हणाला, गुरुदेव, रानात नदीतीरी ब्राह्मणाची वस्ती आहे. भूक लागली की तेथे मी भिक्षा मागून खातो. तेव्हा धौम्य ऋषी म्हणाले, अरे मला टाकून कसं काय जेवतोस? हे योग्य नाही. यापुढे भिक्षा आणून दे आणि नेहमीप्रमाणे सूर्यास्तानंतर परत ये. त्याप्रमाणे तो मिळालेली सगळी भिक्षा अरण्यामध्ये आपल्या धौम्य ऋषीला आणून द्यायचा. भिक्षेमध्ये जे काही मिळेल ते आपल्या गुरुला आणून द्यायचा. त्याला खायला काहीही मिळायचे नाही. धौम्य ऋषी त्याला म्हणू लागले, तू दिवसेंदिवस स्थूल होत चालला आहेस, याचे कारण काय? उपमन्यू म्हणाला, गुरुजी, एक भिक्षा तुम्हाला आणून दिल्यावर मी पुन्हा भिक्षा मागतो. ते ऐकून धौम्यांना राग आला. ते म्हणाले, यापुढे 2 वेळच्या भिक्षा घरी आश्रमामध्ये आणून दे. त्याप्रमाणे तो 2 वेळच्या भिक्षा आश्रमामध्ये आणून देऊ लागला. भूक भागविण्यासाठी मार्ग काढायचा. श्री गुरूंनी विचारलेल्या प्रश्नाची खरी उत्तरे द्यायची आणि त्यांच्या आज्ञेचे कधीही उल्लंघन करायचे नाही, असा तो त्यांचा आणि त्याचा भोळेपणा आणि एकंदरीत प्रामाणिकपणा. आता 2 वेळची भिक्षा गुरूंना दिल्यावर उपमन्यू पुढे काही पर्याय त्याच्याजवळ राहिला नाही. तेव्हा वासरे गायीचे दूध पिताना आचळातून जो विरक्त पान्हा व्हायचा ते दूध तो ओंजळीने प्राशन करू लागला. त्यामुळे तो अधिकच धष्टपुष्ट झाला. ही गोष्ट गुरूंना कळतात ते परत म्हणाले, अरे उष्टे खाऊ नये, त्याचा दोष लागतो, बुद्धी भ्रष्ट होते, यापुढे असे करू नकोस. तेही त्याने ऐकले. मग त्याची खरोखरच उपासमार होऊ लागली उपमन्यूची. तेही त्यांनी ऐकले. त्याचा जीव भुकेने कासावीस होऊ लागला. सायंकाळी आश्रमात परतल्यावर त्याच्या अंगात जराही त्राण नसायचा. एकदा त्याने रुईच्या झाडातून ओघळणारा चीक पाहिला. तो चीक त्याला दुधासारखा वाटला. हे उष्टे दूध नाही असा विचार करून त्याने पानांच्या द्रोणात चीक भरून घेतला. त्या गडबडीत थोडासा चीक त्याच्या 2ही डोळ्याला लागला. त्यामुळे तो आंधळा झाला. एकंदरीत गुरांना आणि घरी कसे न्यायचे त्याला मोठा प्रश्न पडला. तो रानामध्ये चाचपडत हिंडू लागला. चालता चालता एका आडात पडला. त्यातून बाहेर येणे शक्यच नव्हते. भुकेने घात केला. आता गुरे वासरे भटकतील, हरवतील. गुरूंनी विचारले तर काय उत्तर द्यायचे, त्याला चिंता लागली. सूर्यास्त झाला. काळोख पसरू लागला. तरी उपमन्यू शिष्य आपल्या आणि आश्रमामध्ये आला नाही, म्हणून धौम्य ऋषीला चिंता वाटू लागली. ते त्याला शोधण्यासाठी रानात गेले. गायी वासरे एकत्र उभी असलेली दिसली, पण शिष्याचा कोठे पत्ताच लागेना. ते त्याला हाक मारू लागले. त्यांची हाक ऐकून उपमन्यू हायसे वाटले. त्याने प्रतिसाद दिला. धौम्य ऋषी त्याच्यापाशी गेले. तो आडात कसा पडला माहिती नव्हता. त्यावेळेस त्या उपमन्यूने आपल्या गुरु महाराजांना सांगितले की मी अशा पद्धतीने तो चीक घेतला आणि तो चीक माझ्या डोळ्यामध्ये गेला.
त्यावेळेस धौम्य ऋषीने सांगितले, ठीक आहे, तू अश्विनी कुमाराचे स्मरण कर. त्याप्रमाणे त्याने रडत रडत अश्विनी कुमाराचे स्मरण केले. त्यावेळेस ते प्रसन्न झाले. त्यांच्या कृपेने उपमन्यू शिष्याला पुन्हा दृष्टी आली. तो आडातून बाहेर आला. गुरुदेवांना आपली चिंता आहे हे जाणून अनन्य भावाने त्यांच्या चरणी तो साष्टांग नमस्कार करू लागला. धौम्य ऋषीला संतुष्ट वाटले. त्यांनी परत त्याच्या डोक्यावरती हात ठेवला आणि गुरुच्या कृपा प्रसादाने उपमन्यू शिष्य सुद्धा वेदशास्त्र संपन्न झाला. धौम्य ऋषींनी त्याला घरी जाण्याची आज्ञा दिली. निरोप देताना ते म्हणाले, उपमन्यू, तू विवाह करून सुखाने प्रपंच कर. तुझी खूप कीर्ती होईल. तुझे अनेक शिष्य होतील. उत्तंक हा तुझा शिष्य शेषाला जिंकून त्याची कुंडले तुला गुरुदक्षिणा म्हणून देईल. जन्मेजय राजाला सर्पसत्र करावया सांगून तक्षकाला इंद्रासहित शरण आणील. त्या आशीर्वादाने उपमन्यू धन्य झाला. धौम्य ऋषीची कथा सांगून श्री गुरु आणि त्या तापसी ब्राह्मणाला म्हणाले की एकनिष्ठ गुरु भक्ताचा निस्सीम गुरुसेवेची अशी कितीतरी उदाहरणे आहेत. गुरुकृपेचे सामर्थ्य फार मोठे आहे रे. विनम्र भाव आणि पराकोटीची श्रद्धा असणाऱ्यांना गुरुकृपेची लवकर प्रचिती येते. अशा गुरुदेवाची निंदा करणे यासारखे महापाप नाही. तो दुरात्मा शेवटी नरकातच जाणार. हे शब्द ऐकल्यानंतर ब्राह्मणाला अतिशय पश्चाताप झाला आणि तो नरसिंह सरस्वतीच्या जवळ लहान लेकरासारखा ओक्साबोक्सी रडू लागला. मी गुरूंचा मोठा अपराधी आहे. आता गुरुचरणी प्राणत्याग करून प्रायश्चित्त घेतो असे म्हणू लागला. तेव्हा त्याची मनोअवस्था जाणून श्री गुरूंनी त्याचे सांत्वन केले आणि म्हणाले, आता चिंता करू नकोस. तुला कृतकर्माचा पश्चाताप झाला, यातच सर्व आले. त्या योगे तुझे सर्व पाप जळून गेले. ब्राह्मणाने श्री गुरुचे पाय त्याच वेळेस जाऊन धरले आणि गुरुदेव, आपण माझे डोळे उघडलेत. मला बुडत असताना वाचविले. आपले उपकार मी कधीच विसरू शकणार नाही. त्यावेळेला आणि गुरुची स्तुती केली त्या ब्राह्मणाने. मला तारा, माझा उद्धार करा अशी करुणा भाकली. तेव्हा त्याच्या अंतःकरणातील भाव असलेल्या श्री गुरूंनी आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला. त्याच्यावर कृपादृष्टी टाकून त्याला सज्ञान केले. गुरुकृपेने त्या ब्राह्मणाला वेदशास्त्र मंत्रशास्त्रे अवगत झाली. तो धन्य झाला. आज त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. श्री गुरूंच्या आज्ञेने तो आपल्या गुरुपाशी गेला. त्यांची क्षमा मागितली आणि निर्मळ भावाने त्यांची सेवा करू लागला. अशा पद्धतीने श्री गुरु आणि कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावर वसलेल्या भिल्लवडी ग्रामी त्यांनी वास्तव्य केले आणि त्या भिल्लवडी येथे श्री गुरूंची नरसिंह सरस्वतींची खूप मोठी कीर्ती झालेली आहे. तीच कथा मी पुढच्या अध्यायामध्ये तुमच्यासमोर वर्णन करतो. आमची ही कथा जर आपल्याला आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. 2 मिनिटाचं नामसंकीर्तन. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.